Welcome all of you. Now study make it assertive sentence. विधानार्थी वाक्य बनवणे. Change exclamatory sentence to assertive sentence. उद्गारवाचक वाक्यापासून assertive sentence म्हणजे विधानार्थी वाक्य कसे बनवायचे ते आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. कमी वेळेत जास्तीत जास्त अभ्यास करूया इन माय मराठी. प्रथम आपण एक्सक्लेमेटरी सेंटेन्स आणि असर्टिव्ह सेंटेन्स समजावून घेऊ. एक्सक्लेमेटरी सेंटेन्स म्हणजे उद्गारवाचक वाक्य ज्याच्यामध्ये उद्गारवाचक चिन्हाचा वापर केला जातो. उद्गारवाचक वाक्य म्हणजेच आपल्या मनातील तीव्र इच्छा, आकांक्षा, प्रेम जेव्हा आपण अचानकपणे प्रकट करतो तेव्हा त्या वाक्यामध्ये आपण उद्गारवाचक चिन्ह वापरतो किंवा उद्गारवाचक शब्दानंतर आपण उद्गारवाचक चिन्ह वापरतो तेव्हा त्या वाक्यास आपण उद्गारवाचक वाक्य असे म्हणतो. फॉर एक्झाम्पल, हाऊ लकी यू आर, हाऊ टेस्टी या प्रकारच्या वाक्य हे उद्गारवाचक वाक्य होतात. तर आपण अभ्यासणार आहोत उद्गारवाचक वाक्याचे असर्टिव्ह सेंटेन्स म्हणजेच विधानार्थी वाक्य कसे बनवायचे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण असर्टिव्ह सेंटेन्सचे एक्सक्लेमेटरी सेंटेन्स कसे बनवायचे हे आपण अभ्यासलेले आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. विधानार्थी वाक्याची रचना ही सब्जेक्ट, वर्ब आणि वाक्याच्या शेवटी पूर्णविराम होतो. याप्रमाणे विधानार्थी वाक्य साधे, सरळ आणि सोप्या असते. फॉर एक्झाम्पल, Raju is a very good boy. Coffee is very hot. याप्रमाणे आपण हे विधानार्थी वाक्य तयार करतो. तर आता आपण अभ्यासणार आहोत उद्गाराच्या वाक्याचे विधानार्थी वाक्यामध्ये कशाप्रमाणे रूपांतरित करायचे ते. लेट्स स्टार्ट. हाऊ टू मेक असर्टिव्ह सेंटेन्स फ्रॉम एक्सक्लेमेटरी सेंटेन्स. उद्गारवाचक वाक्यापासून विधानार्थी वाक्य बनविणे. तर प्रथम आपण रिमूव्ह हाऊ आणि फॉट वाक्यात येणारे हाऊ किंवा फॉट जे असेल ते काढावे. तसेच त्या वाक्यात असणारे उद्गारवाचक चिन्हही काढावे. प्रथम आपण हे काम करणे खूप महत्वाचं आहे. त्यानंतर दिलेल्या सूत्राचा वापर करून उत्तर लिहिणे. सूत्रानुसार सुरुवातीस सब्जेक्ट आणि वर्ब घेणे. त्यानंतर त्या वाक्याच्या नुसार व्हेरी किंवा अव्हेरी. आता व्हेरी आणि अव्हेरीचा वापर हा वाक्यात जर हाव असेल, हाव जर काढलेला असेल तर व्हेरी घ्यावी. हॉट काढलेला असेल तर अव्हेरी घ्यावी. व्हेरी आणि अव्हेरी यापैकी एकाचा वापर करणे. त्यानंतर त्या वाक्यातील एक्स्ट्रा शब्द जे काय असतील ते, विशेषण जे असेल ते आणि शेवटी पूर्णविराम देणे आवश्यक आहे. हे झाले आपले सूत्र. आता आपण एक उदाहरण अभ्यासू जेणेकरून हा टॉपिक आपणास परफेक्ट समजेल. हाऊ स्मार्ट यू आर हे झाले उद्गारवाचक वाक्य. ज्या वाक्याच्या शेवटी या ठिकाणी उद्गाराचे चिन्ह आलेले आहे. प्रथम त्या वाक्यात येणारा हाव हा शब्द काढावा. त्यानंतर वाक्याच्या शेवटी असणारे सब्जेक्ट आणि वर्ब समजले. यू आर हे सब्जेक्ट आणि वर्ब आहे. तर ते आपण उत्तर लिहित असताना वाक्याच्या सुरुवातीस लिहावे. यू आर. आता आपण या वाक्यातील हाव हा शब्द काढलेला आहे म्हणून आपण या ठिकाणी व्हेरी हा शब्द घेणार. त्यानंतर वाक्यातील राहिलेला शब्द स्मार्ट हे विशेषण आहे ते आपण वाक्याच्या शेवटी घेणे. स्मार्ट आणि शेवटी वाक्यातील पूर्णविराम. जर दुसरे शब्द असतील तर ते लिहावेत आणि वाक्याच्या शेवटी पूर्णविराम. तर अशा पद्धतीने आपण उद्गारवाचक वाक्याचे विधानार्थी वाक्य कसे बनवायचे ते आपण सूत्र आणि उदाहरणा सहाय्याने अभ्यासलेले आहे. तर आपण जास्तीत जास्त उदाहरणाचा सराव करू. लेट्स सी मोर एक्झाम्पल्स. व्हॉट अ ब्युटिफुल वुमन प्रिया इज हे झाले उद्गारवाचक वाक्य. ज्या वाक्याच्या शेवटी पूर्णविराम उद्गारवाचक चिन्ह आहे आणि कर्ता आणि क्रियापद प्रिया इज आहे. तर याचे उत्तर लिहित असताना सर्वात प्रथम व्हॉट हा शब्द काढावा. त्यानंतर वाक्याच्या शेवटी असणारे प्रिया इज हे वाक्याच्या सुरुवातीला घ्यावे. प्रिया इज हा या वाक्यातील कर्ता आणि क्रियापद. आता व्हॉट हा शब्द काढल्यामुळे आपण या ठिकाणी घेणार आहोत अ व्हेरी. त्यानंतर वाक्यातील एक्स्ट्रा शब्द ब्युटिफुल वुमन. ब्युटिफुल हे विशेषण आहे आणि वुमन हे नाउन आहे आणि वाक्याच्या शेवटी पूर्णविराम. या पद्धतीने प्रिया इज अ व्हेरी ब्युटिफुल वुमन हे विधानार्थी वाक्य तयार झाले. आपण अजून एक एक्स्ट्रा उदाहरण अभ्यासू. हाऊ हार्ड अजय वर्क्स. या वाक्यामध्ये अजय वर्क्स हे वाक्याच्या शेवटी आलेलं आहे आणि उद्गारवाचक चिन्ह आहे. तर सुरुवातीला आपण वाक्यातील हाऊ हा शब्द काढावा. याचे उत्तर अजय वर्क्स सो हार्ड. या ठिकाणी आपण व्हेरीच्या ऐवजी सो हा शब्द वापरलेला आहे. हे उत्तर आपलं योग्य आहे. तसेच याचे उत्तर आपण या पद्धतीने लिहू शकतो. अजय वर्क्स व्हेरी हार्ड. हेही उत्तर बरोबर आहे. म्हणजे वाक्याचा अर्थ येणे फार महत्वाचं आहे. दोन्ही उत्तर आपली या ठिकाणी लिहिली बरोबर आहेत. आपण कोणतीही एक उत्तर लिहिलं तरी बरोबरच येणार. आपण अजून एक उदाहरण पाहू. हाऊ डिफिकल्ट एक्झाम्पल्स आर.
हे झाले उद्गारवाचक वाक्य. एक्झाम्पल्स आर सब्जेक्ट्स अँड वर्ब जे वाक्याच्या शेवटी आहे. याचे उत्तर लिहित असताना हाव हा सुरुवातीला काढलेला आहे. याचे उत्तर एक्झाम्पल्स आर व्हेरी डिफिकल्ट याप्रमाणे येणार. हाऊ कूल. आता या वाक्यामध्ये सब्जेक्ट्स आणि व्हर्ब नाही. हाऊ कूल एवढं छोटंसं वाक्य आहे. तरी सुद्धा आपण याचे उत्तर लिहू शकतो. ते याप्रमाणे इट इज व्हेरी कूल. जेव्हा एखाद्या वाक्यामध्ये कर्ता आणि क्रियापद नसेल तेव्हा आपण इट इज या कर्ता आणि क्रियापदाची आपण मदत घ्यायची आणि उत्तर इट इज व्हेरी कूल. हाऊ किती थंड आहे. हे खूप थंड आहे. या दोन्ही वाक्यांचा अर्थ समान आहे. व्हॉट अ फंटॅस्टिक. आता हेही वाक्य याही वाक्यामध्ये सब्जेक्ट्स आणि व्हर्ब नाही. म्हणून आपण या ठिकाणी इट इज अ व्हेरी फंटॅस्टिक. हे अतिशय फंटॅस्टिक आहे. अतिशय उत्कृष्ट आहे. त्याप्रमाणे इट आणि इज याची आपण मदत घेऊन वाक्य लिहू शकतो. म्हणजे थोडक्यात एखाद्या वाक्यामध्ये सब्जेक्ट्स आणि वर्ब नसतील तर त्यानुसार आपण इट इज किंवा दे आर घेऊन आपण वाक्य लिहू शकतो. आपण अजून एक वेगळं उदाहरण पाहू. व्हॉट अ स्टुपिड गर्ल शी इज. याचे उत्तर शी इज अ व्हेरी स्टुपिड गर्ल. याप्रमाणे आपण हे उदाहरण लिहू शकतो. आता आपण जरा थोडीशी वेगळी उदाहरण पाहू. गुड आफ्टरनून माय फ्रेंड्स. जर यासारखे वाक्य असतील गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून, गुड इव्हिनिंग, गुड नाईट, तर अशा वाक्याचे उत्तर लिहित असताना ह्या वाक्यामध्ये हाव नाही आणि व्हॉट नाही. तेव्हा आपल्याला काही शब्दांची आपल्याला गरज असते, काही वाक्यरचनांची गरज असते. तर ती वाक्यरचना याप्रमाणे करावी लागेल. आय विश यू गुड आफ्टरनून माय फ्रेंड्स. अशा प्रकारे लिहून वाक्याच्या शेवटी पूर्णविराम देणे गरजेचे आहे. आता आपण अजून एक वेगळे उदाहरण पाहू. अलास हिज राईट हँड इज फ्रॅक्चर्ड. आता ही दुःखद घटना आहे. अलास म्हणजे फार वाईट झालेला आहे की त्याचा उजवा हात फ्रॅक्चर झालेला आहे. तर याचे उत्तर लिहित असताना इट इज व्हेरी सॅड दॅट हिज राईट हँड इज फ्रॅक्चर्ड. अलास या एका शब्दासाठी आपण इट इज व्हेरी सॅड दॅट ही फार वाईट गोष्ट आहे. फार वाईट झालेला आहे की त्याचा उजवा हात फ्रॅक्चर झालेला आहे. याप्रमाणे आपण याचे उत्तर देऊ शकतो. हुर्रे माय ग्रॅनी इज कमिंग. हुर्रे ही आनंदाची गोष्ट आहे. माझी आजी येत आहे. तर याचे उत्तर इट इज अ मॅटर ऑफ जॉय दॅट माय ग्रॅनी इज कमिंग. ही आनंदाची गोष्ट आहे की माझी आजी येत आहे. याप्रमाणे ही जी वेगळी उदाहरणं पाहिली आहेत तर याची उत्तरे आपण या पद्धतीने लिहू शकतो. आता आपण या ठिकाणी आपणास प्रत्येक वाक्य उद्गारवाचक वाक्याचे विधानार्थी कसे करायचे ते आपण अभ्यासलेले आहे. मेक इट assertive सेंटेन्स ऑफ द फॉलोइंग सेंटेन्स. आता या ठिकाणी आपणास काही उदाहरणे दिलेली आहेत की जे एक्सक्लेमेटरी सेंटेन्सचे आहेत. ते आपणास assertive सेंटेन्स मध्ये लिहिणे गरजेचे आहे. तर हे सर्व उदाहरणांचा स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या वहीमध्ये ही उदाहरणे सोडवा आणि हा टॉपिक परफेक्ट. Thank you for watching this video. Please subscribe my channel, like this video, share with your friends. Thank you very much.